नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ज्वारीची भाकरी। जे नवशिके असतील किंवा बॅचलर असतील अशा लोकांसाठी आजची रेसिपी खास होणार आहे। तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। एक वाटी मी ज्वारीची कणिक घेतलेली आहे, परत घेतलेली आहे आणि पीठ मळण्यासाठी थोडं पाणी घेतलेलं आहे। ज्वारीची भाकरी करण्यासाठी ज्वारीचे पीठ शक्यतो गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं जाड हवं आहे। साधारण एक मूठ मध्ये एक भाकर होते। मला 2 भाकरी बनवायच्या, त्यामुळे मी 2 मूठ पीठ घेत आहे। हे असं गोल करून घ्यायचं आहे। मध्ये पाणी टाकायचं आहे, थोडं थोडं टाकूनच मळून घ्यायचं आहे। आपल्याला एकदाच पाणी ओतायचं नाहीये। ज्वारीचं पीठ जास्त जुनं असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी करून घेऊन ही जरी भाकरी थापली तर पिठाला चिवटपणा येतो आणि भाकर छान मऊसूत होते। तुम्ही जितकं छान मळताल भाकर तेवढी छान होणार आहे। असं घासत घासत मळायचं आहे। असं तळहात थोडं पाणी घेणार आहोत, असं हात बुडवून आता गोल असं थापून घ्यायचं आहे। थोडंसं दाबायचं आहे। खाली पीठ टाकायचं आहे, असं पसरून घ्यायचं आहे। त्याच पिठाचा आता असं पिठाला लावून घ्यायचं आहे मागे पुढे, आणि असं प्रेस करत जरा थोडंसं हे करून घ्यायचं आहे। असं थोडं दाबायचं आहे, पीठ असं पसरून घ्यायचं आहे, असं ठेवायचं आहे। थोडं हाताला असं पीठ लावून घ्यायचं आहे। हा हात इथे असं ठेवायचा आहे। असं करून भाकर थापून घ्यायची आहे। बोटाच्या साहाय्याने दाबत दाबत भाकर आपण थापून घेणार आहोत। असा हात ठेवल्यामुळे काय होतं, किनारीला चिरा पडत नाही भाकरीच्या। भाकर थापत असताना जर पीठ हाताला चिकटत असेल तर कोरडे पीठ हाताला लावून भाकर गोल गोल फिरवत भाकरी थापून घ्यायची आहे। तुम्हाला जाड पातळ कशी हवी आहे तशी अशी बोटाने दाबत दाबत थापून घ्यायची आहे। मध्येही थोडं बोटाने थापायचं आहे। आता आपली भाकरी तयार झालेली आहे। आता आपण तिला तव्यामध्ये भाजून घेऊया। जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही। गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तो मध्यम आचेवरती छान गरम करून घेतलेला आहे। गरम झालेला आहे की नाही असं तव्यावरती हात ठेवला की उब लागते, मग आपण त्याच्यावरती भाकर टाकणार आहोत। आता उब लागतीये, आता मी भाकर टाकतीये। असं किनारीला पकडायचं आहे, थोडंसं असं प्रेस करायचं आहे। असं घेऊन एक हात इथे असा ठेवायचा आहे, दुसऱ्या हाताने लगेच अशी पकडायची आहे आणि पिठाची बाजू वरती आणि थापलेली बाजू खाली असं तव्यामध्ये टाकायची आहे। तव्यामध्ये टाकल्यानंतर ज्या साईडला पीठ आहे त्या साईडला आपण पाणी लावून घेणार आहोत।
पाणी जास्त लावायचं नाहीये. लावलेलं पाणी सुकायच्या आधी आपल्याला भाकर पलटी करून घ्यायची आहे. लावलेले पाणी जर सुकले तर भाकरीला चिरा पडतात. 1-2 मिनिटं मध्यम गॅसवरती आपण भाकर शेकलेली आहे. आता आपण तिला अशी मोकळी करून घेऊया कढईत. जर का भाकर शेकलेली कुठं कच्ची वगैरे असेल तर तिला असं दाबून शेकून घ्यायची आहे, म्हणजे तेवढाच भाग शेकला जातो. भाकर ही एकदा शेकली जाते एका साईडने आणि दुसऱ्या साईडने पण एकदा शेकली जाते, त्यामुळे चांगली शेकून घ्यायची आहे. आता आपण भाकर पलटी करणार आहोत. ज्या साईडने भाकर फुगत आहे त्या साईडने थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सगळी भाकर आपली छान व्यवस्थित फुगते. आता आपण तिला पलटी करून घेणार आहोत. थोडी अशी दाबून घेणार आहोत. आपली भाकरी तयार आहे. आता एक भाकर थापून झालेली आहे. आता उरलेल्या पिठाची ही आपण भाकर थाप करून घेणार आहोत. असं थोडंसं पाण्याच्या हाताने त्याला असं मळून घ्यायचं आहे. त्याला असं करायचं आहे. थोडंसं पिठात हात लावणार आहोत, म्हणजे हाताला आपल्या पीठ चिटकत नाही. दाबून घ्यायचं आहे. आता आपण ही दुसरी पद्धत पाहत आहोत. मी एक पोटपट घेतला आहे. पोटपटाखाली एक नॅपकिन टाकलेला आहे का तर आपला पोटपट सरकू नये म्हणून. आता मी थोडंसं सुकं पीठ टाकत आहे. जेवढं असं थोडंसंच टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाहीये. ते असं पसरून घ्यायचं आहे. आणि आता आपण तिला अशी लाटण्याच्या सहाय्याने आपण लाटून घेणार आहोत. चपाती कशी लाटतात तशी, पण हलक्या हाताने. ज्याला हाताने थापून येत नसेल तर ते या पद्धतीने ही भाकर करू शकतात. अशी फिरवायची आहे हाताने. आता भाकर आपण आपली तव्यामध्ये टाकून घेणार आहोत. अशी सरकवायची आहे बाजूला, अशी सरकवायची आहे. आणि मग खाली एक हात टाकायचा आहे आणि भाकर अशी पलटी करून अशी उचलून घ्यायची आहे आणि ती तव्यामध्ये टाकायची आहे. अशी धपक्याने अशी भाकर टाकायची नाहीये. थोडंसं पाणी लावून घेऊया. पीठ राहिलेलं आहे त्या कडेनेही सगळीकडे पाणी लावून घ्यायचं आहे. शक्यतो भाकरी करताना तवा लोखंडाचा किंवा ॲल्युमिनियमचाच घ्यायचा आहे, नॉनस्टिकचा घ्यायचा नाही आहे. कारण यामध्ये दोन्ही तव्यांमध्ये ॲल्युमिनियम आणि लोखंडाच्या तव्यामध्ये भाकरी छान शेकल्या जातात. त्याच्यामध्ये जास्त चांगल्या व्यवस्थित शेकलं जात नाही. आता आपण भाकर पलटी करून घेऊया. अशी दाबून भाजून घ्यायची आहे.
पोलपाटावर लाटलेली आपली भाकर तयार आहे। आपली भाकर तयार आहे। किती छान शेकलेली आहे, मागूनही आणि पुढूनही, आणि त्याला छान पापडही आलेला आहे। तुम्हाला माझी भाकर करण्याची पद्धत कशी वाटली? आवडली असल्यास एक लाईक नक्की करा। अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।